आहे बऱ्यापैकी. पाच निघणं मस्त, तरी निघणं मस्त. कशी काय जरा हो ते होय जरा आबदली सर. बरोबर नाही ठीक आहे तेवढं काय स्वस्त असते प्रिव्हेंटी त्यामुळे काय वाटत नाही. नाही आपल्याला लागतं आता माझी तरी एक दिवसाला फॉर्म झालं. म्हणजे काय व्हायला लागले टॉनिक एक म्हणजे कीटकनाशक एक आणि बुरशीनाशक एक सारखं आलटून पालटून चालू आहे. त्यामुळे ती म्हणते आता जाब द्यावं लागतं. पुन्हा काय असतं म्हणलं एकदा सेटिंग झाली पुन्हा आहे की काय द्यायची.